नमस्कार, रोजाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीत वाढण्यात येणारी डाळ भाजी। डाळ भाजी बनविण्याकरिता मी इथे घेते आहे 1 पाव पालक। पालकला इंग्लिशमध्ये स्पिनॅच असं म्हणतात। पालक मी इथे छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे। सोबतच 1 वाटी तूर डाळ, अर्धा वाटी चना डाळ, 1 टेबलस्पून शेंगदाणे, अर्धा टीस्पून हळद, 4 ते 5 टीस्पून तेल, 1 टीस्पून मोहरी किंवा राई, 2 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धणे पावडर, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, 1 टीस्पून जीरा, 2 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला कोथिंबीर। सर्वात आधी मी इथे डाळी स्वच्छ धुवून घेते। डाळी छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या मी कुकरमध्ये घेतले आहे। डाळी कुकरमध्ये घेतलेल्या आहेत, त्यात 1.5 कप पाणी घालूया। अर्धा टीस्पून इथे मी हळद घालते आहे, अर्धा टीस्पून इथे तेल घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून शेंगदाणे घातले आहे आणि कुकरला झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात। कढई आपली तापलेली आहे, त्यात तेल घालते। तेल छान गरम झालेलं आहे, त्यात आपण मोहरी घालूया। मोहरी छान तडतडली की त्यात जिरे घालूया। हे छान परतून घ्यायचं आहे। यात आपण कढीपत्त्याची पाने घालतो आहे। यात आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया। कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। व्यवस्थित कांदा परतून झालेला आहे। यात आता 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालूया। आलं लसूण पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे। आलं लसूण पेस्टला कच्चेपणा राहू नये म्हणून आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे। यात आता हळद घालते आहे आणि लाल तिखट घालूया। तिखट घालताना तुम्ही तुमच्या चवीनुसार घालावे। डाळ भाजी तशी झणझणीत खूप छान वाटते। 1 टीस्पून धणे पावडर घालावे। हे व्यवस्थित परतून घेऊया। आता यात बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। हे एकत्र करून घेऊया। चवीनुसार मीठ घालूया आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे वाफवून घेऊया। यात आपण घालतो आहे बारीक चिरलेला पालक, हे एकत्र करून घेऊया आणि 10 मिनिटे झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊया। पालक छान शिजलेला आहे। यात आता शिजलेली डाळ घालूया। डाळीला आपण घोळून न घेता तसंच घालायचं आहे। आवश्यकतेनुसार पाणी घालावे। चमच्याने व्यवस्थित ढवळून घेऊया। यात 2 टीस्पून आपण गरम मसाला घालतो आहे। गरम मसाला घातल्यामुळे आपल्या डाळ भाजीला खूप सुंदर असा रंग येईल आणि वरती तेलाचा तवंग सुद्धा येईल। बारीक चिरलेला कोथिंबीर घातलेला आहे। डाळ आपल्याला छान 10 मिनिटे उकळून घ्यायची आहे। खूप सुंदर झणझणीत डाळ भाजी तयार आहे। तोंडाला पाणी सुटलं ना? तर मग घरी नक्की ट्राय करा। थँक यू।